नमस्कार मित्रांनो. काल आमच्या गणपतीचं विसर्जन झालं. काल पाचोरा झाला. आज कोकणातली माणसं म्हणजे काय, नदीतला मासा खाल्याशिवाय मुंबईला परत जाणार नाही. तर आमचे काका सगळे गेलेले गरवायला, म्हणजे मासे पाडायला गेलेले. त्यांना बरेच 5-6 काडी त्यांना मिळाले. काडी म्हणजे एक माशाचा प्रकार आहे आमच्या, जो एक म्हणजे सापाच्या आकाराचा जसं मासा असतो, एक बऱ्यापैकी एवढा मोठा जरी असेल असंच आहे. साईजवरती आहे, साईज जसं मिळेल त्याचा. तर बऱ्यापैकी ते मासे आम्हाला मिळाले आणि त्यात आमचे काका सगळे आता घेऊन आले. तर आपण त्याला पहिले सुट्टी करूया, म्हणजे त्याला प्रॉपर साफ करून घेऊ. आणि साफ करून मग पुढची जी प्रोसेस असेल, तो कसा प्रकारे बनवली जाते, कशी त्याची सुकी चटणी केली जाते, मध्ये भाकरीसोबत कशी खाल्ली जाते, ही तुम्हाला दाखवेन मी. तर या आपण ते पहिले बघूया. बापरे, एवढं जास्त मीठ नाही असतं ना ती. हा म्हणून त्याला जास्त मीठ घालायचं लागतं. असे हलवते, असं तो बनवते करते मी राव. असं झालंय. उडणार ना ते, चिकटान बसले. असं हलायचं म्हणजे मीठ लागतं सगळं. ह्यो न्हंयचो मासो हा, का आम्ही काडी म्हणतात. न्हंयचो मासो हा, टेस्टी मासो, टेस्टी मासो, एक नंबर लागतो. आमच्या काकांनी सगळे आता गवळून गेलेले. गवळून त्यांना किती गावले रे? हा, 6 का काहीतरी गावतील माका पुरण असतली. 6 गाडीवर गावली असली. ही नदी मोठी होती. एक नंबर असा फ्रेश मासो आहे. सगळे तुटाळून पडतले आज ना. भाकरी वगैरेची चटणी एकदम एक नंबर लागतं. दोन कमी कर त्याच्यातले. खोबऱ्यात हे हात काढाले नारळाचं हे आता कांदा, खोबरं आणि चिंच आहेत आणि लाल मिरची पावडर. मिरची पावडर. ओके, म्हणजे आपल्या कोकणातला गरम मसाला नाही ना, तो वेगळा आहे ना. हा, तो वेगळा. मिरची आणि धने आहेत या पावड्याच्या पावडरमध्ये. मिरची आणि धने सॉरी. झणझणीत करणार का तुम्ही? हो, तो मसाला गोडूच असतो ना मच्छी, म्हणून जरा तिखट जरा मिरची टाकली. ओके, तर आता पाहिल्याप्रमाणे आपण ह्यामध्ये ओलं खोबरं, मसाला, ज्यामध्ये धन आणि मिरची याची पावडर आम्ही केलेली, लाल मिरची, चिंच आणि कांदा ह्याचा आता आपण वाटप करणार आहोत. असं घट्टसर वाटप, म्हणजे आपल्याला रस्सा टाईप नाही बनवायचं, असं सुकं असं चटणी ती झाली पाहिजे. त्या सुक्या चटणीसोबत भाकरी खायला खूप एक नंबर राहते ती. तर या आपण पहिलं त्याचं वाटप करून घेऊ.
ह्याची चटणी करून घेतली आहे. आता आपण ती काढून घेऊया. चमचा काढू आहे. काय करतो मालवणी मासो मरे तुमका काय माहिती आहे. तुम्ही जाऊन मिनी मिलिशिया खेळा. हळदीची पानं खाका दे. त्याच्यावर हे करू हळदीच्या पाण्याचं. खेकत दे हळदीची पानं. हळदीच्या पाण्यात टाकायची मग जास्त टेस्ट लागते. ही हळदीची पानं हळदीची पानं ती आताच आणली. ही इथं हळदीची पानं आपण टाकलेली आहे. ओके. आणि त्यामध्ये आता हे आपण जे वाटप केलं ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. हळदीच्या पानांनी एक वेगळं असं फ्लेवर, एक वेगळी चव येते त्या सुक्या चटणीला, जी खायला. आणि मग एक नंबर. काय आता काय बोलायला का होतच नाही मला. ते तुम्ही डायरेक्ट इथेच बघा. इथं आपण प्रॉपरशी मिक्स करून घेणार आणि त्यामध्ये मासे सोडणार. त्याने आपण साफ करून घेतले ते. तर ते आता आपण असे एक नंबर असा मासा लावतो. हे तुमका मुंबईत नाही गावाचो, तुमका कोकणातच येऊक लाव त्याला. ह्याला काय फोडणी बिडणी करायची गरज नाही. डायरेक्ट तिथे आपण जे वाटप केलं ना त्या वाटपामध्ये डायरेक्ट हा मासा आपण डायरेक्ट टाकतो. तर आपण हे सगळं मिक्स करून घेतलं. यामध्ये आता आपण मीठ ॲड करूया आणि पाणी पण टाकायचं का आता. मामाला घेऊन जाऊ. खूप जाऊया. हे असं बोलायचं नेहमी माझी असं मम्मी बनवते, पण मला आता जास्त उत्साह आलाय म्हणून मीच बनवते. ही सोला एका मुंबईत कोकम म्हणतात आणि गावात सोला म्हणतात. तरी आता त्यात ॲड करूया आपण. हे टाकून जास्त स्वाद येतो. जास्त ढवळायचे नाही. जास्त ढवळायचं मात्र मग मोडतं. छान असते. त्याला उकळी आली आहे. शिजत आलं आहे. ते होऊन दे, अजून होऊ दे. तर पाणी प्रॉपर ते आटू दे. ओके. म्हणजे सुकीची थरथरीत चटणी बनेल त्याची. ठीक चटणी शिजते. आता बाजूला आपला हा तवा ठेवलेला आहे. यावरती मस्त तांदळाच्या भाकऱ्या आपण करणार आहोत. तर भाकऱ्याचं काय मला बनवता येत नाही. आई करते, पीठ तयार करते भाकऱ्यांचं. म्हणजे चांगले आपण भाकऱ्या करणार. आणि भाकरीसोबत आपण हे जी आपली चटणी आहे, काळी माशीची चटणी, ती आपण त्यासोबत खाणार. नवीन कॅमेरामॅन आलेले आहे इकडे, प्रीतम दळवी. कॅमेरा प्रीतम दळवी खाली डिस्क्रिप्शन लागणार. फेसबुक चॅनल प्रीतम दळवी. जर का तुम्हाला हे कॅमेरामॅनची कर्तृत्वे आवडली असणार तर तुम्ही प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही रे, सबस्क्राईब. सबस्क्राईब करा. जरासं जरा वेळ. आणि आपली ही चटणी आता झालेली आहे. वास एकदम खमंग सुटला आहे हळदीच्या पानांचा. आणि सोबत बाजूला भाकराही होत आहेत. हे बघा भाकरा इथे आहे बघा. ही चटणी आपली तर रेडी झालेली आहे. मस्त. हे का वास खूप छान सुटलाय. आणि आई तर भाकऱ्या करते. भाकरीसोबत मी खाईन, टेस्ट करेन. ऑलरेडी माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
कारण तो मासाच खूप असा चविष्ट मासा आहे. तर आता कसं आहे नक्कीच तुम्ही माझ्या कोकणातले हे जे गणपतीतले ब्लॉग्स आहेत ते नक्कीच तुम्ही एन्जॉय केले असेल याची मला खात्री आहे. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ओके. आणि मासा जर आता मी टेस्ट करणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी ट्राय करा. हाच मासा तुम्हाला भेटणार असं नाही, त्याच्याऐवजी तुम्ही बांगडाही यूज करू शकता, बांगडाही वापरू शकता. तर नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. आणि खूप छान असं चटणी आणि भाकरी, तांदळाची करा, नाचण्याची करा, तुमच्यावर आहे, डिपेंड्स ऑन यू. तर मी आता करतो, पण तुम्ही मला सांगितलं ते काम करा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब. आणि खालची ती घंटा वाजवा, घंटा. समजला? हा ना ते हे घ्या ना मासा घ्या ना चिकन